तर आता आपण पायथागोरसचा सिद्धांत यामधील आता पुढचा घटक जो आहे म्हणजे पुढचा भाग आहे तो आहे पायथागोरसचे त्रिकूट. पायथागोरसचे त्रिकूट म्हणजे काय? त्रिकूट म्हणजे तीन संख्यांचा समूह. बघा, नैसर्गिक संख्यांच्या त्रिकूटामध्ये जर मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांच्या बेजेइतका असेल तर त्याला पायथागोरसचे त्रिकूट म्हणतात. म्हणजे काय? तर दिलेल्या तीन संख्येमध्ये मोठी संख्या जी आहे त्याचा वर्ग करायचा आणि राहिलेल्या दोन संख्येच्या वर्गांची बेरीज करायचं. हे दोन्ही जर सारखं आलं तर ते पायथागोरसचे त्रिकूट आहे, म्हणजे तो दिलेला त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे असे म्हणतात. आता पायथागोरस त्रिकुटावर आपल्याला एक उदाहरण सोडवायचं आहे. त्यामध्ये बघा, 6, 8, 10 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे का हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? आपण मग बघितल्याप्रमाणे पायथागोरसचे त्रिकूट म्हणजे काय? तर मोठ्या संख्येचा वर्ग. मोठी संख्या कोणती आहे? तर 10. मग आपल्याला 10 वर्ग करावा लागेल. बघा, 10 वर्ग किती आला? 100. आता राहिलेल्या दोन संख्या कोणत्या आहेत? 6 आणि 8. या दोन्ही संख्यांचा वर्ग करून त्याची बेरीज करावी लागेल. बघा, 6 चा वर्ग अधिक 8 चा वर्ग. 6 चा वर्ग किती येईल? 6 चा वर्ग येईल 36 आणि 8 चा वर्ग किती येईल? 64. ह्या दोन्हीची बेरीज केली तर उत्तर येईल 100. बघा, या ठिकाणी 10 चा वर्ग 100 आला आणि 6 आणि 8 च्या वर्गांची बेरीज पण 100 आली. म्हणजे आपण याची मांडणी अशा प्रकारे करू शकतो. कसं? बघा, 10 चा वर्ग बरोबर 6 चा वर्ग अधिक 8 चा वर्ग. यावरून काय सिद्ध होतं? तर 6, 8, 10 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. म्हणून 6, 8, 10 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. असं जर उदाहरण आलं तर मोठ्या संख्येचा वर्ग करायचा आणि राहिलेल्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज करायची. ते जर सारखे आले तर दिलेल्या संख्या तीन संख्या पायथागोरसचे त्रिकूट आहे. आणि त्याच्या उलट काय? तर असं जर आलं, मोठ्या संख्येचा वर्ग इतर दोन संख्येच्या वर्गांच्या बेरीज एवढा जर आला तर तो दिलेला त्रिकोण काटकोन त्रिकोण असतो, असं आपण हे उलट देखील म्हणू शकतो.